नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण चिकन तंदुरीची रेसिपी बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। एक अख्खी कोंबडी घेतलेली आहे, याला कट्स लावून घेतलेले आहेत। बाकीचे साहित्य बघूया। 2 मोठे चमचे लिंबाचा रस, 3 मोठे चमचे आले लसूण पेस्ट, 3 मोठे चमचे दही, 3 मोठे चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा जिरे पावडर, 1 मोठा चमचा धने पावडर, 1 मोठा चमचा चिकन मसाला, 1 मोठा चमचा गरम मसाला। चिकन मसाला आणि गरम मसाला हे दोन्ही पण घरी बनवले आहेत। याची व्हिडिओ लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। आता याचं मॅरिनेशन तयार करूया। लिंबाचा रस, दही, आलं लसूण पेस्ट, दोन चमचे तेल व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता मसाले घालूया। आता मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, चिकन मसाला, जिरे पावडर, हळद, चवीनुसार मीठ, सगळं साहित्य मिक्स करूया। अजून 2 मोठे चमचे दही घालूया। मिक्स करूया। चिकन तंदुरीचा मसाला रेडी आहे। आता चिकनला मसाला लावून घेऊया। मसाला व्यवस्थित यात लावायचा आहे, आतमध्ये कट्सपर्यंत लावून घ्यायचा आहे मसाला। कट्स थोडे मोठेच ठेवायचे आहेत, जेणेकरून हा पूर्ण मसाला आतमध्ये जाईल। मसाला आतून पण लावून घ्यायचा आहे। मसाला व्यवस्थित लावून झालेला आहे। आता चिकन आपण जवळजवळ 30 ते 40 मिनिटं असंच मॅरिनेट करायला ठेवूया। चिकनला मसाले लावून जवळजवळ 40 मिनिटं झालेली आहेत आणि मसाला आता आतपर्यंत गेलेला आहे। यात बेकिंग ट्रेवर आपण ॲल्युमिनियम फॉईल लावून घेतलेली आहे आणि याला तेलाने व्यवस्थित ग्रीस केलेला आहे। आता यावर हे चिकन ठेवूया। एक्सेस मसाला होता तो लावून घेऊया याला। चिकनला बेकिंग ट्रेवर ठेवलेला आहे। आता हे बेक करून घेऊया। ओव्हन 20 मिनिटं आपण प्रीहीट करून घेतलेला आहे 180 डिग्रीवरती। आता चिकन बेक करून घेऊया। कोंबडी मोठी असल्याकारणाने 220 डिग्रीवर 35 मिनिटे लागलेली आहेत याला। चिकन तंदुरी रेडी आहे। ही रेसिपी करायला खूप सोपी आहे। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एका फुल कोंबडीचे 2 भाग करू शकता किंवा चिकनचे मोठे मोठे पीसेस ठेवू शकता। तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कळवा कशी होते ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।